जगाकडे पाहिलं दिसतात नाहीत का? आणि हेच तर चाललंय आपलं सगळं, की मीच करताय, मीच भोगताय, मी गुणी आहे, मी अवगुणी आहे, मी सुखी आहे, मी दुःखी आहे, मी असं आहे, मी येऊ आहे आणि मी त्यों आहे. हे सगळे गुण, हे सगळे काय गुण आहेत. हे कशामुळे झाले? हे विकार आहेत. उत्क्रांतम स्थितम वापी भुंजानम वा गुणान्वितम, हे देहाकडे पाहून जीवाला असं वाटतं. या देहात असणारे जे आपण, त्या आपल्याला काय वाटत असतं की मी उत्पन्न झालो, आता मी तरुण झालो, मी आता वृद्ध झालो, आता मी मरायला टेकलो, आता मी मरणार, आता मी काही काल आहे, आता स्थिती आहे, आता बरं आहे, आता बेकार आहे. नंतर मीच हे करता, मी होतो म्हणून केलं, मी करता आहे, मी भोगता आहे, मलाच हे करता येतं, मलाच प्रवचन सांगता येतं, तुम्हाला काही सांगता येत नाही. हे करतेपणाचे. हा करतेपणा आहे, भोगतेपणा आहे की नाही? मी सुख दुःख भोगतो असा भुंजान आणि गुणान्वितम, अनेक प्रकारचे गुण मला, अशी समजूत कोणाची? शिवाजी महाराज कोणाची? शरीरात आलेल्या प्रत्येक जीवाची ही समजूत आहे. मनुष्य शरीरात आलेल्या जीवाची ही समजूत आहे असं नाही. 184 योनी जे जीव आहेत त्याची समजूत सगळी हीच आहे की मीच उत्पन्न झालो, मीच करणारा भोगणारा मीच आहे, मला सुख दुःख होतात, मीच सगळा, असं माझीच काही काळ स्थिती आहे, नंतर माझा मृत्यू बी आहे. आणि हे काही एकट्या मानवाचं ज्ञान आहे असं नाही, हे सगळ्या जीवाला अशाच प्रकारचं ज्ञान आहे. असं हे कोणाचं ज्ञान आहे? सगळ्या जीवाचं जड चाललं का हे इतकंच? अजून तर चढायला लागायचं.